साठी अतिशय महत्त्वाची. गेल्या 24 तासांपासून मुंबईमध्ये अविरतपणे पाऊस कोसळतोय. त्यामुळे कामावर जाणाऱ्यांनी त्यांच्या मार्गाच्या स्थितीचा आढावा घ्या, तिथली परिस्थिती बघा, पावसाचा अंदाज घ्या आणि मगच घराबाहेर पडा, असा अलर्ट हवामान खात्याकडनं दिला जातोय. कारण पावसाच्या नॉनस्टॉप बॅटिंगमुळे मुंबईच्या अनेक सखल भागात हळूहळू पाणी साचायलाही सुरुवात झाली आहे. मुंबईच्या वडाळा परिसरातली सकाळी 8 वाजताची दृश्य आपण पाहतोय. मध्य रेल्वेची वाहतूक सध्या सुरळीतपणे सुरू आहे असं चित्र नाही. थोडीशी विलंबानं मध्य पश्चिम आणि हार्बर रेल्वेची वाहतूक सुरू आहे. मुंबईसह मुंबईच्या आसपासचे परिसर, ठाणे, विरार, कल्याण, डोंबिवली इथे सुद्धा पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे. तर हवामान खात्याने एक ट्विट केलं आहे आणि मुंबईकरांना सावधानतेचा इशारा दिला आहे की आपल्या आसपासची परिस्थिती पाहून मगच घराबाहेर पडण्याचा निर्णय घ्या. रस्ते वाहतूक सध्या सुरळीतपणे जरी सुरू असली, कुठेही वाहतूक कोंडी झालेली नसली, तरी अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे आणि वाहतूक वेगळ्या मार्गावरनं वळवण्यात आली आहे. मुंबईच्या सायन परिसरातला गांधी मार्केटचा परिसर हा सखल भागांमधला एक भाग येतो. इथे सध्या पाणी साचलंय. तिथला आढावा घेऊन परिस्थितीची माहिती देतात मनश्री पाठक. मुंबईच्या सखल भागांमध्ये पाणी साठायला जेव्हा सुरुवात होते तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा मुंबईच्या रस्त्यांवर असते ती मुंबई महापालिकेची टीम. आणि आपण इकडे बघतोय की मुंबई महापालिकेच्या टीमकडनं आता सायनच्या ठिकाणचं जे साठलेलं पाणी आहे ते काढण्याची सुरुवात झालेली आहे. ठिकठिकाणी मुंबईच्या सखल भागांमध्ये मॅनहोल्स असतात आणि ते मॅनहोल्स उघडण्याची जबाबदारी ही अर्थातच मुंबई महापालिकेच्या कर्मचाऱ्यांची असते. आणि म्हणूनच हे कर्मचारी आता गटारीची झाकणं असतील किंवा मॅनहोल्स असतील यामधून हे तुंबलेलं पाणी कशा पद्धतीने वाहून जाईल याची काळजी घेतात. मात्र मुंबई महापालिका सातत्याने एक आवाहन करत असते की मॅनहोल उघडण्याची जबाबदारी ही नागरिकांनी स्वतःहून घेऊ नये, तर मुंबई महापालिकेचे कर्मचारी हेच मॅनहोल उघडतील. तो अधिकार केवळ मुंबई महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनाच आहे. जर मॅनहोल विनापरवानगी उघडले गेले तर मोठे अपघातही होऊ शकतात आणि त्यामुळेच मुंबई महापालिका सातत्याने अशा प्रकारचं आवाहन करत असते. सध्या मी ज्या परिसरात आहे हा परिसर आहे सायनच्या गांधी मार्केटचा. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खरं तर पाणी तुंबण्याची समस्या ही दरवर्षी बघायला मिळते. मात्र यंदाच्या वर्षी इथे फारसं पाणी तुंबलेलं नाही. जे काही पाणी तुंबलंय त्याचा देखील निचरा आता मुंबई महापालिकेच्या कर्मचाऱ्यांकडनं केला जातोय. त्याच्यामुळे मुंबई महापालिका असेल, डिझास्टर कंट्रोल डिपार्टमेंट असेल किंवा हवामान विभाग असेल यांच्याकडनं एक आवाहन केलं जात आहे की मुसळधार पावसाचा इशारा आहे, त्यामुळे मुंबईकरांनो गरज असेल तरच घराबाहेर पडा. कॅमेरामन मनोज जयस्वाल, समन्वय पाठक, एबीपी माझा, मुंबई. आणि मुंबईत सुरू असलेल्या जोरदार पावसा